ओके, तर जय महाराष्ट्र भावांनो, कसे तुम्ही सगळे. तर भावांनो, आपला चढू हृता मॅडम केला मी, तर तुम्हाला नक्की आवडणार अशी अपेक्षा करतो. तर काय तुम्ही नक्की सपोर्ट दाखवा, सपोर्ट नाही दाखवत आहे मला आजकाल, तर प्लीज सपोर्ट दाखवा प्लीज. आणि आपल्याचे व्ह्यू खूप जास्त यायला पाहिजे ह्या व्हिडिओला, कारण की व्हिडिओ खूप विचारपूर्वक केला भावांनो मी, म्हणून. तर गाणी सॉन्ग पण खूप आवडणार आहे तुम्हाला. बीटमार्क तर शेकीला पासवर्ड दिला आहे, पासवर्ड बोलून दाखवला, म्हणून एंडपर्यंत बघायचा आपला व्हिडिओ. ओके, इंस्टाला नसेल तर इंस्टा फॉलो करून घ्या, तिथे स्टेटस अपलोड करत असतो. आणि फोटो आणि PNG सगळे हवे असेल तर ते टेलिग्राम जॉईन करा, तिथं सगळे दिले फ्रीमध्ये. लोक जॉईन करा, तिथे तुम्हाला इथं बाजूला येत असेल आपल्या इंस्टाग्रामची ID, तिथे फॉलो करा, जा लवकर इंस्टाग्राम फॉलो करा. ओके, चला आपल्या चॅनलला सुरू करूया गाईस. आणि कमेंट करायला विसरू नका प्लीज, आणि न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून टाका. ओके, तर आपला व्हिडिओ सुरू करूया. अभी मजा आएगा ना भिड़ो. म्यूजिक. आजा पिया तोहे प्यार दी गोरी भैया तो प्यार दी. आजा पिया तोहे प्यार दूं ओ गोरी भैया तो प्यार दूं. इसलिए तू इतना उदास कैसे हो. भाई मजा आया, और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
पासवर्ड आहे आपला 2324.